नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपल्या सर्वांचं माझ्या जीनियस थिंकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, आजचा सेट सिरीजमधील आपला 7वा व्हिडिओ। या व्हिडिओमध्ये आपण डाटा इंटरप्रिटेशन किंवा माहितीचे विश्लेषण किंवा प्रदत्त विश्लेषण हा भाग पाहणार आहोत। जसे की आपण मागचा व्हिडिओ पाहिला असेल लॉजिकल रिझनिंग, हा भाग बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना अवघड जात असतो। तसंच हा भाग प्रदत्त विश्लेषण हा भाग सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अवघड जातो। मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो, सेटची किंवा नेटची तयारी करत असताना तुम्हाला जो भाग अवघड जातोय त्या भागामध्ये नेमकं कसं सोडवायचे त्याच्या ट्रिक्स तुम्ही समजून घ्या, पुस्तकामधून समजून घ्या किंवा काही व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही त्या ट्रिक्स नेमकं समजून घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा। कारण प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट। जेवढी जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल मित्रांनो या 2-3 चॅप्टरची, तर ते जास्तीत जास्त तुम्हाला सोपं जाईल आणि सेटला जास्तीत जास्त मार्क्स हे तुम्हाला पहिल्या पेपरला मिळू शकतील। तर यामध्ये मित्रांनो जे डाटा आपल्याकडे आलेला असतो किंवा एक प्रदत्त आपल्यापर्यंत आलेला असतो, त्या प्रदत्त आपल्याला काही स्तंभालेख असतील, वर्तुळालेख असतील किंवा वर्तुळ काही असतील किंवा या पद्धतीने काही वेनाकृती असतील, या पद्धतीने किंवा एक टेबल दिलेला असतो आणि त्या टेबलचं विश्लेषण आपल्याला करायचं असतं किंवा खाली त्याचं उदाहरणं दिलेले असतात, ते आपल्याला व्यवस्थित सोडवायचं। इथं पुन्हा एकदा मी तुम्हाला असं सांगेन मित्रांनो की काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि या ट्रिक्स तुम्ही वापरा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवा मित्रांनो। चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात। आकडेवारी विश्लेषण या भागाचा अभ्यास करत असताना मित्रांनो आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, शेकडेवारी, सरासरी या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं आणि मित्रांनो या गोष्टींचा तुम्ही बारकाईने चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स या आकडेवारी विश्लेषणामध्ये मिळतील। चला तर मित्रांनो, आकडेवारी विश्लेषण करत असताना आपण एक टेबल रीडिंगचं उदाहरण घेऊ आणि ते सोडवू। मित्रांनो आपल्यासमोर हा टेबल दिसत आहे। या टेबलमध्ये काही विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्यांनी किती मार्क मिळवलेले आहेत प्रत्येक विषयाला हे आपल्याला येथे दिसत आहे। येथे पहा विद्यार्थी आहेत आयुष, अमन, सजल, रोहित, मुस्कान, तन्वी आणि तरुण आणि त्यांचे विषय आहेत गणित, रसायनशास्त्र, भौतिकी, भूगोल, इतिहास, कॉम्प्युटर विज्ञान। या पद्धतीने त्यांचे नाव आणि त्या नावांच्या समोर त्यांचे एकूण मार्क्स दिलेले आहेत। या तक्त्यावर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत। नंबर 1, अमन द्वारा प्राप्त अंकों का औसत क्या है? म्हणजे अमनचे जे मार्क्स आहेत, गुण आहेत, त्यांची सरासरी किती आहेत असं विचारलेलं आहे आणि पर्याय आहे 72, 75, 80 आणि 85। आता मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, या अमनचे मार्क्स पाहायचे आहेत, सर्व विषयांचे मार्क्स पाहायचे आहेत आणि ते मार्क्स काउंटिंग करायचे आणि त्याची सरासरी करायची। म्हणजे पहा अमनचे मार्क्स इथे आपल्याला समोर दिसतीलच, ते घ्यायचे आहेत 100, 80, 80, 40, 80, 70 आणि एकूण विषय आहेत 6। त्याची मार्कांची बेरीज होते 450 भागिले 6 बरोबर 75। म्हणजे अमनची जी सरासरी आहे ए म्हणजे टक्केवारी, तर ती आहे 75। या पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवायचे। आता पहा नंबर 2, आयुषने कितने प्रतिशत अंक प्राप्त किए? म्हणजे आयुषचे किती टक्के आहेत हे आपल्याला टक्के काढायचे आहेत। आता पहा त्याचा पर्याय आहे 72, 73, 75 की 78। आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की या पद्धतीने जे प्रश्न असतात ते सोडवतो असताना आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी आणि टक्केवारी काढायची। तर आपल्याला इथे टक्केवारी काढायची। टक्केवारी काढत असताना आपल्याला त्याचे जेवढे विषय आहेत आणि त्या विषयाला जेवढे मार्क्स मिळालेले आहेत त्या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आणि बेरीज करत असताना त्याच्या खाली कितीपैकी मार्क्स मिळालेले आहेत ते आपल्याला टाकायचे। हे बघा या पद्धतीने 90 अधिक 50 अधिक 90 अधिक 60 अधिक 70 अधिक 80 आणि भागिले त्याला प्रत्येक विषय कितीपैकी आउट ऑफ बघा 150 प्लस 130 प्लस 120 प्लस 100 प्लस 100 प्लस 100 गुणिले 100। या पद्धतीने आपल्याला ते सोडवायचं आहे आणि सर्वांची बेरीज येते बघा 440 आणि खाली आउट ऑफ आहेत, सर्वांची बेरीज केली तर 700 म्हणजे 440 भागिले 700 गुणिले 100 आणि हे सोडवून घ्यायचं आहे आणि याचं पर्सेंटेज येतं आहे 33.33। तीसरा प्रश्न है सभी विद्यार्थियों का भौतिकी में अंकों का औसत क्या है?
म्हणजे फिजिक्समध्ये सर्वांची सरासरी काय आलेली आहे, या सर्व विद्यार्थ्यांची सरासरी काय आलेली ते आपल्याला काढायची. त्याचा पर्याय दिलेला आहे 62.85, 74.28, 78.52 आणि लास्ट पर्याय उपरोक्त में से कोई नहीं, म्हणजे वरीलपैकी कोणतेही पर्याय नाही. या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. आता बघा फिजिक्सचा जर विचार केला तर सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. जसे की बघा आयुषला 90 मार्क मिळालेत, अमनला 80, सजलला 70, रोहितला 80, मुस्कानला 85, तन्वीला 65, तरुणला 50. या सर्वांची बेरीज भागिले 7, कारण हे विद्यार्थी 7 आहेत. या सर्वांची बेरीज बघा 90 अधिक 80 अधिक 70 अधिक 80 अधिक 85 अधिक 85 अधिक 65 अधिक 50 भागिले विद्यार्थी 7. या पद्धतीने या सर्वांची बेरीज येते 520 भागिले हे 7 विद्यार्थी, तर यांचं ॲव्हरेज येतं आहे 74.28. चौथा प्रश्न, निम्नलिखित में से किसने कुल सबसे अधिक अंक प्राप्त किए हैं? पर्याय आहे आयुष, अमन, सजल, मुस्कान. आता हे सोपं आहे. यामध्ये काय करायचं मित्रांनो, जे पर्याय दिलेले आहे, जेवढे विद्यार्थ्यांचे पर्याय दिलेले आहेत या सर्वांची बेरीज करायची आहे, त्यांच्या मार्कांची बेरीज करायची. बघा आयुष एकूण बेरीज होते 440, अमनची 450, सजलची 450 आणि मुस्कानचे 465. म्हणजे येथेच आपल्याला दिसून येईल की मुस्कानला 465 हे मार्क्स मिळालेले आहेत. म्हणजे सर्वात जास्त जे मार्क्स किंवा पर्सेंटेज आहे तर ते आहे मुस्कानला. पाचवा प्रश्न आहे, निम्नलिखित में से किसने भौतिकी, रसायन एवं गणित में सबसे अधिक प्रतिशत अंक प्राप्त किए? म्हणजे बघा यांनी असं सांगितलं आहे जे फिजिक्स, रसायन, मॅथमॅटिक यामध्ये सर्वात जास्त कोणी मार्क घेतलेले आहेत ते दिलेले आहेत. पर्याय आहे आयुष, अमन, रोहित, मुस्कान. आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला या 4 पर्याय आहेत, या 4 विद्यार्थ्यांची या 3 विषयावरती बेरीज करायची आहे आणि ज्याचे जास्त मार्क्स येतील त्याला जास्त गुण मिळालेले आहेत. बघा आयुष याचे गुण आहेत एकूण 230, अमन 260, रोहित 225, मुस्कान 230 आणि याचं उत्तर आहे 260, कारण ते सर्वात जास्त आहे अमनला, म्हणजे बी पर्याय आपला बरोबर आहे. मित्रांनो या पद्धतीने आपल्याला बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, टक्केवारी, सरासरी याचा बारकाईने अभ्यास करायचा आहे. हा जर अभ्यास केला तरच तुम्हाला हे टेबल रीडिंगवरचे मार्क्स आपल्याला मिळू शकतील. आता पहा विभाजित वर्तुळ म्हणजे पाय चार्टचं आपण एक उदाहरण घेऊ आणि ते सोडवू. चार्ट आपल्याला दिलेला आहे, पाय चार्ट. एक वर्तुळ आपल्याला इथे दिलेलं आहे आणि यामध्ये या वर्तुळामध्ये अमेरिका, जपान, दुसरे देश, ब्रिटन यांचे एक पर्सेंटेज दिलेले आहे आणि हे एकूण संख्या आहे 20 लाख. 20 लाख आहे. यामध्ये अमेरिका एकूण पर्यटक 40%, जापान 30%, इतर देश 20%, ब्रिटनचे 10%. आणि प्रश्न आहे अमेरिका और जापान से आने वाले पर्यटकों में कितना अंतर आहे, म्हणजे अमेरिकेतून आणि जपानमधून येणाऱ्या पर्यटकांमध्ये किती अंतर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. पर्याय आहे 2 लाख, 3 लाख, 4 लाख की 5 लाख. आता पहा 40 लाखामधून 30 लाख मायनस करायचे आहेत, ते आहे 10 लाख आणि एकूण पर्यटक आहे 20 लाख. 20 लाखाचं 10% पर्सेंटेज म्हणजे 2 लाख. इथे उत्तर आहे अपर्याय किंवा ए 2 लाख. दूसरा पर्याय है अमेरिका से आने वाली पर्यटक संख्या का सेक्टर पाई चार्ट का केंद्र पर कितना कोण बनता है. आणि हे कोण काढत असताना बघा आपल्याला पर्सेंटेजचा विचार करायचा आहे. किती अमेरिकेमधले 40%. 40 भागिले 100 गुणिले आपला हे वर्तुळ 360चं असतं. म्हणजे बघा 40 भागिले 100 गुणिले 360, तर याचं उत्तर येतं आहे 144 अंश. म्हणजे अमेरिकेमधले जे पर्यटक संख्या आहे त्यांचा कोण बनतोय 144 अंश. या पद्धतीने मित्रांनो आपल्याला पाय चार्ट किंवा टेबल यावरील उदाहरणं सोडवायची असतात. पुन्हा एकदा मी सांगतो, त्यासाठी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी, टक्केवारी हे आपल्याला माहिती पाहिजे किंवा त्याचा जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही अभ्यास करायचा आहे.
मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही या पाय चार्ट किंवा टेबलचा अभ्यास करा. त्यासाठी पाठीमागचे काही क्वेश्चन पेपर असतील त्याचाही अभ्यास करा. जास्तीत जास्त मित्रांनो याचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतील. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.